कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या अस्तोटी श्री क्षेत्र कृष्णापूर श्री विठ्ठल रुक्माईच्या पालखी दर्शनाची वारी 3 जुलै ते 5 जुलै पर्यंत. श्री क्षेत्र पंढरपुराचे प्रतिरूप आशिल्ले कारवारच्या अस्तोटी कोळगे कृष्णापूरच्या श्री विठ्ठल रुक्माई देवालय श्रद्धास्थान असून प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षाक आषाढी एकादशी उत्सवा निमित्तान ब्रेस्तार 3 जुलै ते 5 जुलै पर्यंत या 3 दिवसीय श्री विठ्ठल रुक्माई देवालय उत्सव मूर्ती पालखीत विराजमान जाऊन श्रीची पालखी दर्शनाची दिंडी वारी प्रतिवर्षाप्रमाणे ठराविक गावच्या मार्गान भक्तांक दर्शन दिवचे असून प्रत्येक गावागावात ठराविक जाग्यार तोरणाची व्यवस्था करून आरती देऊन श्री ते दर्शन घेऊक पालखीच्या स्वागतासाठी गावात जोरदार तयारी चल्ला. ही वारी प्रत्येक ठराविक गावात आरती स्वीकारतेर टाळ मृदंगाच्या तालात आणि विठ्ठल नावाच्या गजरात ही वारी ब्रेस्तार 3 सकाळी कोळगे, अस्तोटे, थोरलेबाग, होसाळी, आरव, मुकणाबाग, मुडगेरी, आंगडी आणि रात्रीन माजाळी श्री गणपती देवस्थानात मुक्कामाक रावन शुक्रवार 4 सकाळी माजाळी, सानमुडगेरी, कोठार, रामनाथमंड, गांवगेरी, चिंचेवाडा, मनावाडो, बेतनायकवाडो, नागपोंड, देवाबाडो, गारशेवाडो आणि रात्रीन देवावाडा श्री बर्गेबीर देवस्थानात मुक्काम जातलो. शनिवार 5 सकाळी तारीवाडो, सदाशिवगड, बाजार, कोंकणवाडो, राजकणबाग, कणसगिरी, बिरतुलबाग, हळीबाग, सकल कोळगे आणि अखेर श्रीची पालखी कृष्णापूर मूळ देवस्थानाकडे येऊन श्रीची उत्सव मूर्ती गर्भगुडेत विराजमान जाऊन श्रीची आरती तीर्थप्रसाद जातलो. हो वारी उत्सव श्री विठोबा रुक्माई देवस्थानाच्या सेवा कमिटीच्या तर्फेन उमेदीन आणि धार्मिक कार्यान भक्तिभावान साजरो जातलो. या वारीत सगळे भक्तांक सामावून घेऊन भक्त स्वतःचे सुखदुःख विसरून भक्तिभावान एकरूप जाऊन श्रीच्या भक्तिरसान लीन जाऊन बाल, तरुण, वृद्ध, पुरुष आणि महिला पायी चलत या दिंडी सहभागी जावचे भक्ताली वर्षवर्षाक संख्या वाढत असा. म्हणूनच या कृष्णापूर आषाढी वारीची आतुरता भक्ताक जास्त लागता. श्री क्षेत्र पंढरपूरच्या प्रतिरूप आशिल्ल्या या विठोबा रुक्माई देवालय दर्शन गावागावात घेऊक मेळचे हे भक्ताले भाग्य म्हणूक हरकत ना. श्रीच्या दर्शनाच्या ओढीन आणि मनशुद्धीन विठ्ठलाच्या नावाचो गजर गावन भक्तिरसात तल्लीन जाल्ले भक्त श्रीची पालखी आमगेल्या दारात येता या उत्साहान पालखीचे आपल्या तोरणात आरती देऊन भक्त उत्साहात स्वागत करून कृतार्थ जातात. पुढल्या दिवसात या दिंडीच्या स्वरूपात मोठा बदल जावचो असून पुढे पुढे भक्ताली गर्दी वाढतली हेच खरे. पंढरपुराच्या श्रीचे दर्शन कृष्णापुरात घेवचे भाग्य दिल्ले संत पुरुषोत्तम बाबा महाराज हेमगेल कृपेन तेमगेल वंशज श्रीचे पुजारी बाबा कुटुंबीय हेमगेल्या आणि श्रीच्या सेवा कमिटी तर्फेन हे दर्शन घडता. वारीच्या 4थे दिवस आयतवार तारीख 6 जुलै 2025 आषाढी एकादशी असून सगळे भक्तान या उत्सवाक हजर राहून श्रीच्या कृपा प्रसादाचो लाभ घेवचो असे श्रीच्या सेवा कमिटी आणि बावा कुटुंबियान कळयला. ही पवित्र क्षेत्र कृष्णापूरची पवित्र मठी भक्ताली धार्मिक नाती या पवित्र भूमीची धार्मिक संस्कृती संत पुरुषोत्तम बाबा महाराजाला श्रद्धेन भक्ताक दर्शन घेवची संधी दिल्या. या श्री विठ्ठल रुक्माईली भक्ती सदाच आपल्या काळजात दवरची ही विनंती. जय जय विठोबा रखुमाई. निवृत्ती नामदेव सोपान मोक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मोक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एक दोन तीन चार पांडुरंगाचा जय जयकार. जय जयकार जय जयकार पांडुरंगाचा जय जयकार. हातात टाळ गळ्यात माळ मुखात पांडुरंग जय गोपाळ. हातात टाळ गळ्यात माळ मुखात पांडुरंग जय गोपाळ.
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नीट परीक्षेत साधना केलेल्या विद्यार्थिनीक जिल्हा विद्यार्थी संघातर्फे प्रशस्ती प्रदान. देशव्यापी 2024-2025 सालाच्या नीट परीक्षेत गणनीय साधना केलेल्या कुमारी स्नेहा तारानाथ नाईक ही विद्यार्थिनी नीट परीक्षेत 98.45% अंक घेऊन देशात 34,768व्या नंबरार येयला. स्नेहा ही सुजाता आणि तारानाथ नाईक पद्मनाभ नगर, कादुबा, कारवार हेमगेल चली असा. नीट परीक्षेत विशेष श्रेणीत अत्युत्तम अंक घेऊन शैक्षणिक साधना केलेल्या या विद्यार्थिनीक सन्मानित विद्यार्थी असं गौरव प्रमाणपत्र जिल्हा विद्यार्थी संघ आणि जेनेटिक स्मार्ट सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड हेमची तर्फे अभिनंदनपत्र बहाल केला. श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेमार्फत भाताची लागवड करचे यंत्रश्री कार्यक्रम. श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेअंतर्गत कारवार तालुक्याच्या कडिया ग्रामाचे रैत उल्हास नाईक हेमगेल्या कृषी जमिनीत भाताचे रोपिनारचे यंत्रश्री कार्यक्रम झालो. सध्याच्या दिवसात भाताची पेरणी करची कृषी कामा खेड्यापाड्यातल्या नामशे जातीर आसात. जमीन बंजर पडू लागलात. एक बाजून कृषी कुली कामगार मेळून जावन तर मेळ्ळार कुली मजुरी जास्त जावन रैतान कृषी व्यवसाय बंद केला. जाल्यार या मातेची कृषी संस्कृती टिकून दवरसाठी श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजना BC ट्रस्ट हेमी यंत्रश्री कार्यक्रमाचे आयोजन करून कुली कामगाराले काम वाचवून यंत्राचेर काम करून शेतकाम जाता हे कित्येक वर्साच्यान कार्यरूपाक हाड दिला. या कार्यक्रमाक केरवडी ग्रामपंचायत अध्यक्ष रामचंद्र नाईक, उपाध्यक्ष दीपा नाईक, कृषी खात्याचे अधिकारी, BC ट्रस्टाचे तालुका अधिकारी शिवराज आचार्य आणि गावचे रैत हजर आशिल्ले असे समाजसेवक प्रज्वल शेठ देऊळमक्के हेमी प्रसार माध्यमाक माहिती दिला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.